नमस्कार मित्रांनो, मी निलिमा पाटील. आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता 10वी भाग 1 मधील चौथा पाठ विद्युतधारेचे परिणाम पाहणार आहोत. आजच्या घटकाचं नाव आहे नालकुंतलातून जाणाऱ्या विद्युतधारेमुळे निर्माण होणारे चुंबकीय क्षेत्र. आता आपण या ठिकाणी नालकुंतल बनवून त्याच्यामधून जाणारी जी विद्युतधारा असते त्याच्यामुळे निर्माण होणारं जे चुंबकीय क्षेत्र असतं ते आपण बघूया. आता या ठिकाणी हे जे येल्लो कलरमध्ये पिवळ्या रंगामध्ये आपल्याला दिसते हे नालकुंतल आहे. हे नालकुंतल विद्युतरोधक आवरण असलेली तांब्याची तार घेऊन कुंडलाची मालिका तयार केल्यास त्या रचनेस नालकुंतल असं म्हणतात. म्हणजे हे जे या पिवळ्या रंगाच्या वायरमध्ये हे विद्युतरोधक आहे आणि याच्यामध्ये तांब्याची तार आहे. त्या तांब्याच्या तारेला विद्युतरोधक असं आवरण तयार केलेलं आहे आणि त्याचं कुंडलाची मालिका तयार केली आणि त्याला आपण नालकुंतल असं म्हणतो. म्हणून हे जे पिवळ्या रंगाचं जे चौकोनी आकारामध्ये बनवलेलं आहे हे नालकुंतल आहे. नालकुंतलातून विद्युतधारा गेल्यास निर्माण होणाऱ्या चुंबकीय बलरेषांची संरचना या आकृतीमध्ये आपल्याला दाखवलेली आहे. चुंबकपट्टीच्या चुंबकीय बलरेषांशी तुम्ही परिचित आहात. नालकुंतलामुळे निर्माण होणाऱ्या चुंबकीय क्षेत्राचे सर्व गुणधर्म चुंबकपट्टीमुळे तयार होणाऱ्या चुंबकीय क्षेत्राच्या गुणधर्माप्रमाणेच असतात. या नालकुंतलाचे एक उघडे टोक चुंबकीय उत्तर ध्रुव म्हणून आणि दुसरे दक्षिण ध्रुव म्हणून कार्य करते. नालकुंतलातील चुंबकीय बलरेषा एकमेकांना या ज्या रेषा असतात चुंबकीय या समांतर असतात आणि समांतर रेषांच्या स्वरूपात असतात. याचाच हे की चुंबकीय क्षेत्राची तीव्रता नालकुंतलाच्या आतील पोकळीमध्ये सारखीच असते. म्हणजेच नालकुंतलातील चुंबकीय क्षेत्र हे एक समान असतं. जेवढं हे नालकुंतलाची हे असते तेवढंच या चुंबकीय बलरेषा आपल्याला दिसतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक पोकळी सारखीच पोकळी दोन्ही बाजूला झालेली आपल्याला दिसते. चुंबकीय क्षेत्रात विद्युतधारा वाहून नेणाऱ्या विद्युत वाहकावरील बल फोर्स ॲक्टिंग ऑन अ करंट कॅरिंग कंडक्टर इन अ मॅग्नेटिक फील्ड. आता या ठिकाणी आपल्याला एक प्रयोग दिलेला आहे. तो प्रयोग आपल्याला प्रत्यक्ष करून पाहायचा आहे. त्यासाठी साहित्य दिलेलं आहे. तांब्याची लवचिक तार स्टँड विद्युत घड प्रबळ चुंबकीय क्षेत्र असणारा नालचुंबक. आता याच्यामध्ये कृती अशी करायची आहे की आपण याच्यावरच जाऊया. या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्ष प्रयोग आकृती दाखवलेली आहे. इथे आपल्याला दोन स्टँड लागतात. दोन स्टँड, एका स्टँडला आपण नालाकृती चुंबक जो मिळतो तो आपण इथे लावायचा आहे. एका बाजूला अशा पद्धतीने लावायचा आहे. नॉर्थ आणि साऊथ पोल अशा पद्धतीने त्याची रचना करायची आहे आणि तो या स्टँडला फिट करायचा आहे. आणि दुसऱ्या स्टँडला आपण एक तांब्याची तार अशा पद्धतीने स्टँड करायची आहे की ती या नाल चुंबकाच्या दक्षिण उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव याच्या मध्यभागी ही तांब्याची तार आहे ही या स्टँडला फिट लावायची आहे आणि ती त्या दोन ध्रुवांच्या मध्ये येईल अशा पद्धतीने त्याची रचना या स्टँडवर फिट करायची आहे. आता हे केल्यानंतर याच्यातून आपण एक परिपथ तयार करायचं आहे. ते परिपथ तयार केल्यानंतर आपल्याला असं दिसून येतं की चुंबकीय क्षेत्राच्या प्रभावाखाली विद्युतधारा वाहणाऱ्या विद्युत वाहकावर बल निर्माण होतं. आता या बलाची दिशा विद्युतधारेची दिशा आणि चुंबकीय क्षेत्राची दिशा या दोन्हीवर अवलंबून असतं. आकृतीत पाहिल्यावर आपल्याला असं दिसून येतं की जर परिपथाची पूर्ण जोडणी केली आणि जोडणी केल्यानंतर आपल्याला काय दिसून येतं तर या आकृतीत दाखवल्याप्रमाणे या स्टँडचा वापर ही जी लवचिक तार आहे तांब्याची ही तार नालचुंबकाच्या ध्रुवामधून जाईल अशा प्रकारची ही व्यवस्था आपण या ठिकाणी दोन स्टँड वापरून केल्यानंतर परिपथाची जोडणी करायची आहे. मग इथे या ठिकाणी परिपथ जोडला आणि परिपथाची जोडणी केल्यानंतर
जेव्हा या तारेतून विद्युतधारा वाहत नाही तेव्हा ही तार सरळ म्हणजे या ए पोझिशन मध्ये राहते. इथे तीन प्रकारच्या पोझिशन दिलेल्या आहेत, ए म्हणजे सरळ, बी म्हणजे या बाजूने आणि सी म्हणजे या बाजूने अशी वाकलेली. तर जेव्हा तारेतून विद्युतधारा वाहत नाही तेव्हा तार सरळ राहते म्हणजे तेव्हा ती ए या पोझिशनमध्ये राहते. या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे की ज्यावेळेला विद्युतधारा ही वाहत नाही त्यावेळेला ए सारखी पोझिशन राहते म्हणजे ती सरळ राहते. आणि जेव्हा वरून खाली जाते वर आता या बाजूने ही इथे दाखवलेली आहे वरच्या बाजूने खाली जाते त्यावेळेला विद्युतधारा वाहते तेव्हा तार ही थोडीशी या साईडला वागते. तेव्हा वरच्या बाजूने खाली जाताना ती थोडी या साईडला वागते म्हणजे इथे आपल्याला या ठिकाणी सी मध्ये दाखवलेलं आहे. या ठिकाणी पण आपल्याला सी पोझिशन मध्ये दाखवलं आहे. आणि बी पोझिशन मध्ये जेव्हा ती खालच्या बाजूने वर जाते विद्युतधारा जेव्हा खालच्या बाजूने वर जाते त्यावेळेला ती बी साईडकडे आपल्याला झालेली दिसते. या ठिकाणी आपल्याला त्याचे रेखाचित्र दाखवलेले आहेत. कागदाला लंबवा आत जाणारे चुंबकीय क्षेत्र या ठिकाणी असतं. आता तारेवरील बलाची दिशा चुंबकीय क्षेत्राच्या आणि विद्युतधारेच्या दिशांच्या लंब दिशेने आहे. चुंबकाच्या क्षेत्राची दिशा नॉर्थ पोल म्हणजे उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे अशी आहे. तर हे आपल्याला या एच हा एरो दाखवलेला आहे म्हणजे बाणाचं टोक दाखवलेलं आहे. याच्यावरून आपल्याला दिसून येतं की उत्तरेकडून आपल्याला दक्षिणेकडे या ठिकाणी दाखवलेलं आहे. तर या प्रयोगातून असं दिसून येतं की जेव्हा चुंबकीय क्षेत्रामध्ये विद्युतधारा विद्युत वाहकातून जाते त्यावेळेला वाहकावर बल निर्माण होते आणि विद्युतधारेची दिशा जर उलट केली तर बलाची दिशाही उलट होते. चुंबक जर बरोबर उलटा केला तर उत्तर ध्रुवाच्या जागी दक्षिण ध्रुव आणि दक्षिण ध्रुवाच्या जागी उत्तर ध्रुव अशा पद्धतीने आणला तर काय होईल तर ते आपण प्रयोग करून पाहू शकतो. वरील प्रयोगातून आणि मग असं आपण प्रयोग केल्यानंतर आपल्याला असं दिसून येतं की चुंबकीय क्षेत्राच्या प्रभावाखाली विद्युतधारा वाहणाऱ्या विद्युत वाहकावर बल निर्माण होते. जी विद्युत धारा वाहते त्या विद्युत वाहकावर बल निर्माण होतो आणि त्या बलाची दिशा ही विद्युतधारेची दिशा आणि चुंबकीय क्षेत्राची दिशा या दोन्ही याच्यावर अवलंबून असते. मग याच्यावरून हे असं स्पष्ट करतात की जेव्हा विद्युतधारेची दिशा चुंबकीय क्षेत्राच्या दिशेला लंब असते तेव्हा बल सर्वात जास्त असते असं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. आता इथे आपल्याला हा जो नालाकृती चुंबक आहे तो हा आहे आणि त्याच्या अगदी मध्यभागी म्हणजे नॉर्थ पोल आणि साऊथ पोल याच्यामध्ये जी थोडी जागा असते त्याच्या मध्यभागी आपण ही तांब्याची तार या ठिकाणी या स्टँडला लावलेली होती. या ठिकाणी आपल्याला जी तीन दाखवलेली आहे की तार सरळ असताना विद्युतधारा सरळ असते जेव्हा विद्युतधारा वाहत नाही त्यावेळेला ती ए या कंडिशनमध्ये असते. जेव्हा विद्युतधारा व खालच्या बाजूने वर जाते त्यावेळेला ती बी या बी पोझिशनमध्ये येते आणि जेव्हा ती खालच्या वरच्या बाजूने खाली येते तेव्हा ती या सी पोझिशनमध्ये अशा पद्धतीने त्यांचे त्या वाकलेल्या दिसतात.